हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. सर्वात आधी रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तसेच आज मी तुम्हाला रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमानिमित्त डेसिकेटेड कोकोनटच्या पेड्याची रेसिपी दाखवणार आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा, जेणेकरून न चुकता अचूक प्रमाणात तुम्ही पेडा घरच्या घरी बनवू शकता. तर चला आता रेसिपी स्टार्ट करूया. सर्वात आधी एका भांड्यामध्ये मी एक कप डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच नारळाचा चव घेतला आहे. हा तुम्हाला कोणत्याही किराणाच्या दुकानात सहजपणे मिळून जाईल. आणि त्याच कपच्या अनुसार मी इथे एक कप दूध घेतलेलं आहे. या दोन्ही पदार्थांना आपल्याला व्यवस्थितपणे छान मिक्स करून घ्यायचं आहे. दुधामध्ये नारळाच्या चवाला आपल्याला 2 ते 3 मिनटं असंच भिजत ठेवायचं आहे. आता बाजूला मी एक पसरट आकाराचा पॅन तापत ठेवला आहे. तुम्ही पसरट कढई पण घेऊ शकता. आता नारळाचं मिश्रण यामध्ये टाकून गॅसची फ्लेम मंद करून मिश्रणाला 6 ते 7 मिनटं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मग मिश्रणात मी 1/2 कप मलई टाकून मिश्रण व्यवस्थितपणे परतून घेतलेलं आहे. इथे मी घरात साठवलेली मलाईच वापरलेली आहे. जर का तुमच्याकडे ती नसेल तर तुम्ही त्याऐवजी फ्रेश क्रीमही वापरू शकता. आता मिश्रण आपल्याला छान मंद आचेवर 5 ते 6 मिनिटे परतून घ्यायचे आहे. आणि मग त्यात 1/4 कप साखर टाकायची आहे. साखर टाकल्यानंतर आपल्याला मिश्रणाला कंटिन्युअसली फिरवत राहायचं आहे. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते पूर्ण लिक्विड फॉर्ममध्ये होईल. आणि आपल्याला ह्याला 6 ते 7 मिनटं आणखीन असंच परतत राहायचं आहे. मग त्यात 1/2 कप मिल्क पावडर टाकायची आहे. मिल्क पावडर टाकताना मिश्रण सातत्याने हलवत राहायचे आहे. असे केल्यास मिश्रणात गुठळ्या येणार नाही आणि पेढे पण छान बनतील. मिल्क पावडर तुम्हाला कोणत्याही किराणाच्या शॉपमध्ये इझिली अवेलेबल होईल. जर का तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन आहात आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मिल्क पावडर टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवून मिश्रण सातत्याने हलवत राहायचं आहे. असे नाही केल्यास तुमचं मिश्रण लगेच करपू शकतं. आता मिश्रण छान घट्ट झाल्यावर गॅसची फ्लेम बंद करून मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता इथे एका प्लेटमध्ये मी नारळाचा चव म्हणजेच डेसिकेटेड कोकोनट इथे घेतलेला आहे. हे आपल्याला गार्निशिंगसाठी उपयोगाला येणार आहे. मिश्रण छान थंड झाल्यावर त्यात 1 चमचा भरून तूप घालायचं आहे आणि त्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता पेढे वळण्याआधी मी हाताला थोडे तूप लावून घेणार आहे आणि चमच्यात बसेल एवढं मिश्रण हातात घेऊन त्याचे पेढे तयार करणार आहे. असे केल्यास तुमचे पेढे एका आकाराचे तयार होतील. पेढा तयार झाला की त्याला नारळाच्या चवामध्ये म्हणजेच डेसिकेटेड कोकोनटमध्ये डीप करून त्याला सर्व बाजूने आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. आता असा मी हा एक पेढा तयार केलेला आहे आणि अशाच प्रकारे बाकीचे सर्व पेढेही मी इथे तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्या डेसिकेटेड कोकोनटचे पेढे तयार झाले आहेत. या रक्षाबंधनला ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला खूप आवडेल, तुमच्या भावंडांनाही खूप आवडेल. आणि ही माझी रेसिपी तुम्हाला जर का आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या व्हिडिओजला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा आणि खात रहा.